सौ आशा मनोहरराव कोशटवार, राहणार दिग्रस. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब. श्री गणेशाय नमः. नारद उवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं य पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिं जपेत गणपती स्तोत्रै षडैर्मासै फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणोभ्यश्च लिखित्वाय समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारद पुराणे संकष्टनाशनं गणेशस्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. गंगेचे स्तोत्र. गंगे च यमुने चैव सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन् सन्निधिं कुरु. पापोऽहं पापकर्माहं पापात्म पापसंभवः त्राहि मां कृपया गंगे सर्वपापहरावो. धरणीचे स्तोत्र. धरणी धरणी कृपाचारणी मी घालते तुला पाणी. शंकर विचारतो पार्वतीला कुठे चालली पार्वती. पार्वती म्हणते धरणीच्या पूजेला. धरणीच्या पूजेनं काय होतं, मनाची सिद्धी होते, श्रीकृष्णाची भेट होते. जय धरणी माते, जय धरणी माते, जय धरणी माते.